श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार. चालत फक्त 8 मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर. चालत फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर मालवण बस स्थानक. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका मालवण सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 16 05 16 9404 44 86 27. वेंगुर्ला बंदर येथे छोटी होडी भरकटून 4 खलाशी बेपत्ता झालेले आहेत आणि काल रात्री जो सोसाट्याचा वारा अचानक आला त्यामुळे हे खलाशी एकूण 7 खलाशी लहान होडी घेऊन मोठ्या होडीत बर्फ घेऊन जात होते माशांसाठी. आणि याच दरम्यान जो वारा आला, जोरदार मोठा वारा आला आणि यात ही जी होडी छोटी होडी आहे ती अचानक भरकटली. यातील जे 3 खलाशी आहेत त्यांनी समुद्रात उडी टाकून आपले प्राण वाचवले. मात्र यातील 4 जे खलाशी होते ते अजूनही बेपत्ता आहेत. रात्रीपासून रात्रभर त्यांचं शोधकार्य या ठिकाणी वेंगुर्ला बंदरात सुरू आहे. मात्र अद्यापपर्यंत त्यांचा काही पत्ता लागलेला नाही. याच्यातील जे बेपत्ता झालेले जे 4 खलाशी होते त्यातील एक खलाशी हा रत्नागिरी येथील आहे, तर 3 खलाशी जे आहेत ते मध्य प्रदेशमधील असल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. दरम्यान रात्री अचानक जो सोसाट्याचा वारा आणि समुद्रात उधाण आलं होतं त्यामुळे ही होडी जी आहे छोटी होडी ती भरकटलेली होती. आणि ही भरकटलेली होडी खोल समुद्रात जात हे खलाशी बेपत्ता झालेले आहेत. आणि या खलाशांच्या शोधकार्यासाठी या बंदरावरील अनेक होड्या त्या समुद्रात गेलेल्या आहेत. अद्यापपर्यंत त्यांचा कोणताही पत्ता लागलेला नाही आहे. रात्री मच्छीमारीसाठी जे मोठ्या होड्या असतात त्या होड्यांमध्ये बर्फ घेऊन वेंगुर्ला बंदरवरून हे खलाशी एकूण 7 खलाशी हे त्या मोठ्या होडीमध्ये बर्फ घेऊन जात होते. आणि अचानक मोठा वारा आल्यामुळे होडी अचानक त्यांची भरकटली आणि त्यामुळे होडी भरकटल्यामुळे आणि समुद्राच्या जरा आतमध्ये गेल्यामुळे यातील जे 3 खलाशी होते त्यांनी त्यातून उड्या टाकल्या आणि उड्या टाकून ते जे बंदरावरचे जे बाजूचे जे दगड आहेत त्यांच्या साहाय्याने ते बंदरावर पोचले. मात्र या होडीतील जे 4 खलाशी होते ते बेपत्ता झालेले आहेत. त्यांचा अजूनही पत्ता लागलेला नाही आहे आणि शोधकार्य अजूनही सुरू आहे. रात्री सुमारे 9 ते 10च्या दरम्यानची ही घटना आहे रात्री. आणि गेले 2 दिवस अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस हा वेंगुर्ला भागात झालेला आहे. त्याचबरोबर सोसाट्याचा वारा आणि यानंतर जे विजांचा गडगडाटसुद्धा सुरू आहे आणि विद्युत पुरवठासुद्धा खंडित आहे काल रात्रीपासून. आणि दरम्यानची ही घटना या ठिकाणी झालेली आहे. 4 खलाशी बेपत्ता आहेत, त्यांच्या शोधासाठी होड्या गेलेल्या आहेत. मी आता आहे वेंगुर्ला बंदर येथे आहे. याच ठिकाणून हे जे ठिकाण आपण बघता याच ठिकाणून हे जी छोट्या होड्या आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत अशाच छोट्या होड्यातून जे एकूण 7 खलाशी जे आहेत ते बर्फ व इतर सामान घेऊन या ठिकाणी ज्या मोठ्या होड्या उभ्या असतात, आपण खोल समुद्रात मी दाखवतोय, या ठिकाणी ज्या मोठ्या होड्या असतात ज्या मच्छीमारीसाठी जातात या होड्यांमध्ये बर्फ घेऊन ते जात होते. आणि त्याच दरम्यान या ठिकाणी अचानक मोठ्या प्रमाणात वारा आल्याने व समुद्राला अचानक उधाण आल्याने ही जी छोटी होडी आहे ती भरकटलेली आहे आणि ही खोल समुद्रात भरकटून गेली. मात्र यातील जे काही खलाशी होते त्यांनी अचानक उड्या टाकल्या
आणि ते वेंगुर्ला बंदरावर पोचले। त्यांचे तिघांचे प्राण वाचले। यात एक कारवारचा तांडेल, जो बोटीवर तांडेल असतो तो कारवारचा खलाशी आहे आणि या बाकीचे 2 जे वाचलेले, ज्यांचे प्राण वाचलेले आहेत ते सुद्धा मध्य प्रदेशचे खलाशी आहेत। आपण या ठिकाणी बघू शकतात जे सर्व होड्यांवर काम करणारे जे खलाशी आहेत ते सुद्धा या ठिकाणी वेंगुर्ला बंदर येथे उपस्थित आहेत। मात्र ही मोठी दुर्घटना ही कालच्या या घडलेली आहे या ठिकाणी वेंगुर्ला बंदर येथे। एकूण 4 खलाशी बेपत्ता आहेत। यात रत्नागिरी येथील 1 खलाशी व मध्य प्रदेश येथील 3 खलाशी हे बेपत्ता आहेत। त्यांचा शोध या ठिकाणी सुरू आहे। ही दृश्य आहेत आता बंदरवरची दृश्य आहेत। रात्री सुमारे 9 ते 10च्या दरम्यानची ही घटना आहे। अद्यापपर्यंत या खलाशांचा शोध लागू शकलेला नाही। नवाबाग तसेच वेंगुर्ला बंदर या ठिकाणून बऱ्याचशा होड्या ज्या आहेत या खलाशांच्या शोधकार्यासाठी खोल समुद्रात गेलेल्या आहेत। रात्री समुद्राला आलेल्या उधाणामुळे होडी खोल समुद्रात भरकटत गेल्याचा अंदाज या ठिकाणच्या मच्छीमारांनी व्यक्त केलेला आहे। संध्याकाळी या वेंगुर्ला दुपारनंतर या वेंगुर्ला बंदरवरती मोठ्या होड्यातून मासेमारी करून हे खलाशी या बंदरवरती येतात आणि पुन्हा या बंदरावरून इतर जे सामान आहे, बर्फ वगैरे आहे, तो होड्यांमध्ये घेऊन जातात। आणि अशाच प्रकारे रात्री उशिरा 8-8:30 नंतर हा बर्फ घेऊन हे 7 खलाशी मोठ्या होड्यांमध्ये निघाले होते। या आपण या ठिकाणी बघताय अशा छोट्या होड्या या बंदरावर लागलेल्या असतात आणि याच होड्यातून हा बर्फ घेऊन ते खलाशी खोल समुद्रात गेलेले होते। खोल समुद्रात या ज्या मोठ्या होड्या आहेत ज्या मासेमारीसाठी जातात खोल समुद्रात, या होड्यात ते जात होते। मात्र अचानक आलेल्या मोठ्या वाऱ्यामुळे व उधाणामुळे होडी त्यांची भरकटत समुद्रात गेली। यातील 3 खलाशांनी आपले प्राण वाचवलेले आहेत पोहत येऊन। हे जे आपल्याला दगड दिसत आहेत या दगडांच्या साहाय्याने त्यांनी आपले प्राण वाचवलेले आहेत। मात्र 4 खलाशी हे बेपत्ता झालेले आहेत। अद्यापपर्यंत त्यांचा कोणताही पत्ता लागू शकलेला नाही। यावेळी रात्री या ठिकाणी वेंगुर्ला पोलीस निरीक्षक भोसले यांनी या ठिकाणी पाहणी केलेली आहे। त्याचप्रमाणे माजी नगरसेवक नागेश गावडे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत। शोधकार्यात अनेक मच्छीमार बांधव असतील हे सहभागी झालेले आहेत। मात्र अद्यापपर्यंत शोध लागू शकलेला नाही आहे। बऱ्याचशा होड्या समुद्रात गेलेल्या आहेत शोधकार्यासाठी आणि प्राथमिक माहिती मिळते की मोचेमाड जो समुद्र किनारा आहे किंवा रेडीच्या दिशेने ही होडी जी छोटी होडी आहे ती गेलेली माहिती आत्ताच मिळालेली आहे आणि होडी त्या ठिकाणी दिसलेली आहे। मात्र खलाशांचा अजूनही पत्ता लागलेला नाही। वेंगुर्ला बंदरातून जो सोसाट्याचा वारा झाला होता त्यातून ही होडी भरकटत गेलेली होती आणि ही होडी रेडी येथे मिळाल्याची प्राथमिक माहिती अंदाज या ठिकाणी मिळतोय। अद्यापपर्यंत ठोस माहिती मिळालेली नाही आहे। मात्र आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार रेडी आणि मोचेमाड याच्या दरम्यान ज्या समुद्रात ही होडी काही मच्छीमारांना आढळून आलेली आहे। मात्र अद्यापपर्यंत या 4 खलाशी जे बेपत्ता होते त्यांचा पत्ता अजूनही लागलेला नाही आहे। अजूनही शोधकार्य सुरू आहे। मात्र ही मोठी दुर्घटना ही वेंगुर्ला बंदर च्या ठिकाणी घडलेली आहे। त्याच्यामुळे सर्वच मच्छीमारातून या घटनेबाबत दुःख व्यक्त करण्यात येत आहे। कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।